आणि काय उरलंय जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हर्षू ग्राफिक्स. भावांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो पाहून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. भावांनो, आजचा व्हिडिओ कडक आणि इंटरेस्टिंग होणार आहे. खूप दिवस झाले आपण काइनमास्टरवर व्हिडिओ एडिटिंग केले नव्हते, त्यामुळे आज आपण काइनमास्टरवर व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन राहा, तिथे तुम्हाला हे मटेरियल फ्रीमध्ये भेटून जाईल. आणि तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम अकाउंटला देखील फॉलो करा. त्या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं कारण म्हणजे तिथे तुम्हाला ज्या दिवशी व्हिडिओ केला आहे त्या दिवशी संध्याकाळी व्हिडिओचे मटेरियल भेटून जाईल आणि दुसऱ्या दिवशी टेलिग्रामला भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा. दोन्ही ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि या व्हिडिओच्या मटेरियलची लिंक मी तुम्हाला वेबसाईटद्वारे दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. चला तर मग भावांनो, आज आपण आपला जो व्हिडिओ आहे तो आपण आजचा व्हिडिओ न्यू इंस्टाग्राम रील स्टार करिश्मा यांच्यावर करणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि भावांनो, आपण एक मराठी गेमिंग चॅनल काढले आहे. त्या गेमिंग चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. वर तुम्हाला आय बटनवर त्याची लिंक भेटून जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवर सुद्धा भेटून जाईल, व्हॉट्सअप ग्रुपला देखील भेटून जाईल आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही त्या गेमिंग चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्या गेमिंग चॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे मी तिथे तुम्हाला विविध गेमचे मराठीमधून ट्रिक्स सांगणार आहे, तर तुम्ही त्या गेम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. अशा प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्याला काइनमास्टर हे ॲप्लिकेशन लागणार आहे. तर भावांनो, इथे मी काइनमास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करून घेतलेलं आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथले प्लस आयकॉनवर टच करायचं आहे. प्लस आयकॉनवर टच करून घेतल्यानंतर 9:16 जो रेशिओ आहे त्याच्यावर टच करून घ्यायचा आहे. तर इथे मी याच्यावर टच करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे मी ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो, हा जो ओव्हरले इफेक्ट आहे, तर हा ओव्हरले इफेक्ट नाही तर दुसरा त्याच्या साईडला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर तुमच्यापुढे काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर परत आपल्याला बघून घ्यायचं आहे, इथे ॲड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथून लेअरवर जायचं आहे. तर इथे मी लेअरवर येतोय. लेअरवर आल्यानंतर मीडियावर यायचं आहे. मीडियावर आल्यानंतर परत आपल्याला इथून आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत आपल्याला इथून एक मी तुम्हाला एक एक्सपोर्ट केलेला माझा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याचा जो सॉन्ग आहे ते सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर मी याचं सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेतो. एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर जो आपण व्हिडिओ ॲड केला होता तो व्हिडिओ इथून डिलीट करून टाकतोय. तर हा जो व्हिडिओ डिलीट करून घेतलेला आहे तो व्हिडिओ डिलीट करून घेतल्यानंतर तुम्हाला बघून घ्यायचा आहे जिथून आपलं जे सॉन्ग चालू होतं आहे, मेन सॉन्ग म्हणजे जिथून लोणाळा खंड आहे जिथून चालू होते तिथून आपल्याला याला कट करून टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथून मी हे जे आहे ते इथून कट करून टाकतोय. तर अशा प्रकारे इथे मी हे कट करून घेणार आहे. त्यासाठी त्या लेअरवर टच करायचं आहे, ओव्हरलेच्या इफेक्टवर टच करायचं आहे आणि इथून कात्रीचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे. कात्रीच्या ऑप्शनवर टच करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे, इथून कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे मीडियावर यायचं आहे. तर इथे मी वर जे मीडियाचं ऑप्शन दिसत आहे त्याच्यावर टच करून घेतोय. मीडियावर टच करून घेतल्यानंतर बॅकग्राऊंडवर यायचं आहे. बॅकग्राऊंडवर आल्यानंतर आपल्याला इथून ब्लॅक बॅकग्राऊंडवर यायचं आहे. तर इथे ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घेतल्यानंतर बरोबर चिन्हावर टच करायचं आहे. बरोबर चिन्हावर टच करून घेतल्यानंतर बॅकग्राऊंडवर टच करायचं आणि जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत त्याला घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे घेऊन आलेलो. तर अशा प्रकारे घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथे बीट मार्क द्यायचा आहे. तर इथे मी हे जे सॉन्ग आहे ते सॉन्गला बीट मार्क देणार आहे. त्यासाठी आपल्याला सॉन्ग पूर्ण ऐकून घ्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला याला सॉन्गला बीट मार्क देता येईल. तर तुम्ही बघू शकता मी जिथून जे सॉन्ग आहे ते सॉन्ग जिथे आपल्याला हवं तिथं आपण बीट मार्क देऊ शकता. म्हणजे मला जिथं वाटतंय तिथंच मी बीट मार्क देणार आहे. तुम्हाला देखील तसंच करून घ्यायचं आहे. तर इथे मी फटाफट हे सर्व बीट मार्क देऊन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथून सर्व इमेजेस सर्व ठिकाणी कशा प्रकारे इथे बीट मार्क द्यायचा आहे. तर बीट मार्क देण्यासाठी आपल्याला ते बीटपाशी जायचं आणि तुम्हाला जर बीट मार्क देताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही 2 बोटांनी झूम करायचं आणि मग बीट मार्क द्यायचा आहे. तर इथे बीटपाशी यायचं आणि वर जे टायमिंग दिसत आहे त्याच्यावर टच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व
ठिकाणी बीट मार्क देऊन घेतले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे मी सर्व ठिकाणी बीट मार्क देऊन घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे बीट मार्क देऊन घेतल्यानंतर परत आपल्याला बॅकग्राऊंडवर टच करायचं आणि बॅकग्राऊंड डिलीट करून टाकायचं आहे. तर बॅकग्राऊंड डिलीट करून घेतल्यानंतर परत सेटिंगवर यायचं आहे. सेटिंगवर आल्यानंतर आपल्याला एडिटिंगवर यायचं आहे आणि एडिटिंगवर आल्यानंतर डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप हे जे ऑप्शन आहे याचे आपल्याला ड्युरेशन 0.5 सेकंद ठेवायचे आहे. आणि आपल्याला झूम अँड पॅनचा जो ऑप्शन दिसत आहे, झूम डिफॉल्ट पॅन अँड झूम मेड फॉर फोटो क्लिप हे जे ऑप्शन आहे याच्यावर टच करायचं आणि याचं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत आपल्याला जिथून बीट मार्क आहे तिथं जवळ यायचं आहे. तर थोडंसं माझं इथे एक बीट मार्क देताना राहिलेलं आहे. तर मी जे ओव्हरले व्हिडिओ ॲड केलं तर ओव्हरले व्हिडिओ टच करून घेतो आणि ज्याचा जो ओव्हरलेचा लास्ट पार्ट आहे त्याच्यावर येऊन तिथे बीट मार्क देतो. तर बीट मार्क घेतल्यानंतर परत आपल्याला मीडियावर यायचं आहे. मीडियावर आल्यानंतर आपल्याला आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर करिश्मा मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सर्व इमेजेस पटापट ॲड करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे कशा प्रकारे इथे इमेजेस ॲड होताना आपल्याला दिसत असतील. तर त्याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 0.5 सेकंद दिसणार आहे. कारण आपण ड्युरेशन 0.5 सेकंद ठेवल्यामुळे आपल्याला याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन 0.5 सेकंद दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला 2 बोटाने झूम करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 2 बोटाने झूम करून घेतल्यानंतर परत जिथंपर्यंत आपलं बीट आहे तिथंपर्यंत त्याच्या फोटोला ठेवायचं आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर इथं बघू शकता आपलं जे बीट आहे ते इथंपर्यंत आहे. तर याचं इथंपर्यंत मी याला फोटोला घेऊन येतो आणि बाकीचा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याला याचं जे साईज आहे ती बीटची साईज वाढवून घ्यायची आहे. तर सॉरी बीटची नाही तर आपल्याला ते इमेजची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन वाढवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी प्रत्येक इमेजेसचं करून घेणार आहे. तुम्हाला अशा प्रकारे सर्व इमेजेसचं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व इमेजेसचं करण्यासाठी तुम्हाला याला नीट बीट मार्क द्यावं लागतील. तर अशा प्रकारे मी सर्व इमेजेसचं करून घेतलेलं आहे. सर्व इमेजेसचं करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून जे 2 बोटांनी झूम करायचं आहे. तर 2 बोटांनी झूम करून घेतल्यानंतर परत हा जो इमेज आहे तो इमेज आपल्याला थोडासा इथे व्यवस्थितरित्या सेट करायचा आहे. तर इमेज व्यवस्थितरित्या सेट करून घेतल्यानंतर परत आपल्याला जिथून आपण बीट ॲड केलं ते तिथे यायचं आहे. तर तिथं आल्यानंतर त्याच्या आधी आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत आपल्याला हा जो PNG आहे हा PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर हा PNG मी इथे ॲड करून घेतोय. हा PNG ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला जिथंपर्यंत आपलं इमेजेस आहे ओव्हरले इफेक्ट आहे तिथंपर्यंत यायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर इथे मी बाकीचा पार्ट कट करून घेतलेला आहे. बाकीचा पार्ट कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे मी बाकीचा पार्ट कट करून घेतलेला आहे. परत आपल्याला इथे यायचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे जी बीट दिलेली आहे तिथे यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर परत तुम्हाला याला अशा प्रकारे इथून जे ते इफेक्ट द्यायचं आहे त्यासाठी आपल्याला बीट फॅन नावाचं एक ॲप आहे ते ॲप घ्यावं लागेल. त्याच्या आधी आपल्याला इथं आपल्या लेअरवर यायचं आहे, मीडियावर यायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत तुम्हाला इथून एक मी एक तुम्हाला इथे PNG आपली जी ब्लॅक शॅडो PNG आहे ती ब्लॅक शॅडो PNG दिली नाही तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर भेटून जाईल. तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर ती PNG मी इथे ॲड करून घेणार आहे. तर ती PNG मला इथे शोधावी लागेल. तर इथे ही जी PNG आहे ही ब्लॅक शॅडो PNG इथे मी ॲड करून घेणार आहे. ही ब्लॅक शॅडो PNG ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला हा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यासमोर टच करायचा आहे आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आणि याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला जिथून आपण इमेजेस ॲड केले तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे. मीडियावर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर आपल्याला एकूण एक PNG आहे ती PNG तुम्हाला इथे ॲड करायची आहे. ही जी क्रश नावाची जी PNG आहे ही क्रश नावाची PNG तुम्हाला इथे ॲड करायची आहे. तर ही जी क्रश नावाची PNG ही क्रश नावाची मी PNG इथे ॲड करून घेणार आहे. ही क्रश नावाची PNG ॲड करून घेतल्यानंतर याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेलेलो आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे दिसत असतील. तर तुम्हाला जर आता अशा प्रकारे परत मी लेअरवर यायचं आहे, मीडियावर यायचं आहे. मीडियावर आल्यानंतर परत आपल्याला इथून एक PNG आहे. तर ही जी PNG नाही तर ही जो ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ॲड करून परत आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे आणि याला आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत घ्यायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर मी अशा प्रकारे इथे करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे. मीडियावर गेल्यानंतर परत आपल्याला इथून एक बॉर्डर PNG आहे ती बॉर्डर PNG ॲड करायची आहे. तर ही जी बॉर्डर PNG ही नव्हे तर मी एक तुम्हाला आपल्याला याच्यामध्ये
आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे तिथं आपल्या फोल्डरमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते ॲड करून घेऊ शकता. ॲड करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याला फिल स्क्रीन करून घेतलेली आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत या जे इमेजेस आहेत त्या इमेजेसना आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला बिटसाइन नावाचं बिटसाइन नावाचा एक ॲप आहे, तो ॲप डाउनलोड करावा लागेल आणि तिथून तुम्हाला कॉल मी डीजेचा एक इफेक्ट आहे, तो इफेक्ट तुम्हाला ते काइनमास्टरमध्ये ॲड करावा लागेल. जर तुम्हाला ते ॲड करता येत नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता, त्याच्यावर एक व्हिडिओ केला जाईल. तर ते ॲड करण्यासाठी आपल्याला 2 बोटांनी झूम करावं लागेल आणि प्रत्येक इमेजवर टच करून घ्यायचं आहे. टच करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कॉल मी डीजे नावाचा एक इफेक्ट आहे, तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर मी इथे 6 इमेजचं करून दाखवणार आहे. त्याच्या पुढच्या सर्व इमेजेसचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. ते अशा प्रकारेच करून घ्यायचं आहे. सर्व इमेजेसचं तुम्हाला इमेजवर टच करायचं आहे. तर इथे इमेजवर टच करायचं आहे. इमेजवर टच करून घेतल्यानंतर कॉल मी डीजेवर जायचं आहे, तुम्हाला इथून इफेक्ट द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेसचं करून घ्यायचं आहे. तर मी इथे 6 इमेजेसचं करून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे 6 इमेजचं करून घेतलेलं आहे. 6 इमेजचं करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून जे आहे ते सर्व इमेजेसचं करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर परत तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला वर जो ऑप्शन दिसत आहे शेअरचा, त्याच्यावर टच करायचं आहे. त्याच्यावर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलेलं आहे, त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा. या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि व्हिडिओच्या मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि भावना आपले एक मराठी गेमिंग चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आपल्या त्याला आय बटनवर देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर आय बटनवर जाऊन तुम्ही टच करून आपल्या त्या गेमिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटू आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कमेंट करायला विसरू नका.